नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून नाश्ता बनवून दाखवत आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा काय लागणार आहे। हे कोबी आहे, 2 चमचे मी बारीक चिरून घेतला आहे, खिसून घेतला तरी तुम्ही चालेल। थोडासा कढीपत्ता आणि पुदिना घेतलेला आहे बारीक तुकडे करून, 4-5 कढीपत्त्याची पाने आहेत, 4-5 पुदिन्याची पाने आहेत, तुम्ही आवडलं तर टाका। एक गाजर आहे बारीक खिसून घेतलेला आहे, अर्धी शिमला मिरची हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। हे आपण बटाट्याची भाजी केलेली आहे, जी आपण पिवळी भाजी करतो ना हिरव्या मिरची, तशी बटाट्याची भाजी आहे। ही सकाळचा बटाटा राहिलेला आहे त्याची भाजी आहे, आणि ही कोथिंबीर आहे। हे सगळं साहित्य आपण एकत्र करूया। वाडग्यामध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही उकडलेला बटाटा घेतला तरी चालेल, पण मी तुम्हाला एक दाखवलं की आपली जर शिळी भाजी जर थोडीशी राहिली असेल तर आपण ह्यात हे टाकू शकतो। त्याला असं फोडून टाकायचं। उकडलेला बटाटा घेतला तर तुम्ही ह्याच्यामध्ये खिसून टाकला तरी चालेल। अजून तुम्हाला जर काय आवडत असेल ह्याच्यात भाज्या जी मुलं खात नाहीत ती टाकली तरी चालेल। पालक टाका बारीक कापून, भरपूर भाज्या जातील। जर आपली वरण राहिलेलं असेल किंवा आमटी राहिलेली असेल ती सुद्धा जर तुम्ही टाकली आणि ह्याच्यात म्हणजे कालवली तरी सुद्धा चालू शकतं। आता हे जरा मी बटाटा चुरून घेते, कालवून घेतले बघा, असं कालवायचं। पूर्ण बटाटा तुम्ही खिसून घेतला तरी चालेल, मी आता तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी तसा ठेवला होता बटाटा। तर बघा हे मिक्स चांगलं झालेलं आहे। तर ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया। तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायसाठी बघा ही थोडंसं आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून टाकलेली आहे। चवीप्रमाणे मीठ आहे, थोडीशी हळद आहे, थोडीशी हिंग पावडर आहे, अर्धा चमचा जिरे धने पावडर आहे, थोडासा लाल मसाला आहे, गरम मसाला पावडर आहे, आणि थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे। तर हे पण साहित्य आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये। मसाला सगळा टाकून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकून घेऊया, थोडासा टाकायचे। ह्याच्या जागी तुम्ही अर्धा चमचा दही टाकलं तरी पण चालेल, चवीला एकदम एक नंबर होणार। 2 चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मैदा घेतलेला आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ जरी घेतलं तरी चालेल। जर तुम्हाला जर मैदा खायचा नसला तर 1 चमचा गव्हाचं पीठ घ्या। आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला कालवून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे, थोडं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं। असं मिक्स करून घेतलेलं तर ह्याचं सांगते बघा। अजून ह्यात आपल्याला पाणी टाकायचे, पण तुम्हाला मी पाणी टाकायच्या अगोदर जेवढं कालवले त्यातच मी सांगते, मी थोडं पाणी टाकून कालवत आहे। ब्रेड घेतले ना तर ब्रेडच्या साईजला पण असे तुम्ही जर लावले ब्रेडच्या कापला आणि तव्यावरनं थोडंसं तेल टाकून किंवा बटर टाकून जरी भाजले ना तर एक नंबर लागणार बघा। ह्यात आपल्याला अजून पाणी टाकायचे। अशा प्रकारे बघा कालवून घ्यायचं आहे। ही शिळी चपाती आहे, सकाळी केल्यानंतर काय होतं संध्याकाळी जरा थोड्याशा कडक होतात, मऊ आहे तशी खायला, पण अशा आपली राहते ना, मग ती काय करायचं असं काय जर करून दिलं नाश्त्याला 4 वाजता पोरांना तरी पोरं खाऊ शकतात। आता ह्याला हे आपण लावून घेऊया, सगळ्या बाजूनं लावून घ्यायचं चांगलं, असं सगळ्या साईडनं चांगलं लावून घ्यायचं। जास्त पण जाड लाटायचं नाही, लावायचं नाही आहे, कारण जर जाड जास्त लावलं ना तर आपल्याला पूर्णपणे आपल्याला भाजायचं आहे तेलावर। तर बघा अशा पद्धतीत लावून घ्यायचं, जेणेकरून आपण उचललं तरी ते पडलं नाही पाहिजे। मस्त ह्याच्यात तुम्ही वेगवेगळे प्रकारसुद्धा लावू शकता बरं का, पण चवीला एक नंबर लागणार। तवा गरम करत ठेवलेला आहे, आणि तवा गरम झाला की एकदम बारीक करायचं, असं तेल टाकून घ्यायचं। तेलाच्या जागी तुम्ही बटर टाकलं, तूप टाकलं तरी चालेल, आणि सगळीकडे पसरून घेऊया आपण हे तेल। सगळ्या साईडनं बघा चांगलं पसरून घेतलेलं आहे। आता त्याच्यावर अशी चपाती उचलायची आणि बघा अशी ठेवायची। जर चपाती अशी ठेवताना थोडं फार जरी निघालं की नाही, फक्त वरनं जास्त दाबू नका। आता आपल्याला हे लगेचच वरच्या साईडने लावायचे आणि बारीक गॅसवर करायचे, कारण हा तवा गरम झाला की एकदम बारीक गॅस करायचा। आता मी एकदम बारीक गॅस केलेला आहे, आणि वरून आता मी लावून घेते। सगळ्या साईडनं बघा चांगलं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे। तर खालची साईड जी आपण पलटी केली ना तिला पहिलंच बारीक गॅसवर चांगलं खरपूस भाजून द्यायचं, आणि मग उलटं करायचं। तुम्ही ही जर नॉनस्टिकच्या तव्यावर केलं तरी चालेल। खालची साईड आपण बघा भाजून घेतलेली आहे बारीक ह्याच्यावर। तर आपण आता पलटी करून घेऊया, खालून भाजलंय का बघूया। हे बघा किती मस्त झालेलं आहे। तुमच्या जर बारीक छोट्या अशा चपात्या जर असल्या ना तर अजून छान होतात, आणि सगळीकडून खरपूस असं भाजायचं बघा। कडक झालेलं आहे एकदम, असं कडक भाजायचं। मग तुम्ही टमाटे सॉसवर खा, चटणीवर खा, असं कोरडं खाल्लं तरी पण छान लागतं। आता थोडं आपण साईडनं तेल लावून घेऊया,
असं थोडं थोडं तेल सोडायचं, जास्त तेल ह्याला लागत नाही, कमी तेलातच होतं आणि छान लागतात एकदम। मी पहिल्यासुद्धा बघा भरपूर चपातीच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याची पण मी लिंक तुम्हाला ह्याच्या खाली देते। तुम्हाला अशा रेसिपी आवडल्या तर प्लीज लाईक करत जा आणि तुम्ही कमेंट करत जा। पलटी करून आपण बघा भाजायला ठेवलं होतं, तर आता मी गॅस बंद करते आणि खाली काढून घेऊया आपण, नाहीतर मी इथंच तुम्हाला उलटं करून दाखवते। बघा बघा किती छान असे झालेले आहेत। तर असे चौकोनी त्रिकोणी जर भाग केले आणि किती खरपूस भाजलेले आहेत बघा, एकदम मस्त सगळीकडून आणि एक नंबर चवीला लागतात आणि सगळ्या भाज्या जातात ना पोटामध्ये। आणि शिळी जरी चपाती जरी असली तर शिळ्या चपाती आपण खातो किंवा कधी फेकून देतो नाही आवडलं तर, असं काहीतरी वेगळी पद्धत करून बघायची। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।